नमस्कार नमस्कार। जय महाराष्ट्र का जय राष्ट्रवादी। आम्ही आता ज्या परिस्थितीत आहे जय महाराष्ट्र आहे ना, जय महाराष्ट्र म्हणून आहे आम्ही, महाराष्ट्रात राहतो म्हणून जय महाराष्ट्र पहिला मुद्दा। आणि आम्ही आता इथं सर्व सगळेजण जे गोळा झालो शिकायच्यासाठी गोळा झालोय, हे काय कोणत्या वैयक्तिक पक्षांनी ना रस्ता रोको केलेला नाही, हा सर्व पक्षी आमची सातगाव पटावरती जनता कोरोंडी पासून तर पारगाव पर्यंत सगळी एकत्र झालेली आहे आणि रस्ता रोकला सामोरं जायचे, कारण 35-40 वर्ष झालं आम्हाला फक्त कलमुडीच आहे ना गाधार दाखवलेली, ते गाधार फक्त दाखवलेले, आमचे 9 बांधारे झाले पण आमच्या बांधाऱ्यात पुढं पाणी नाही, तुमच्या लक्षात आलं का? जबाबदार कोण? राज्यकर्ते। राज्यकर्ते तुमच्या तालुक्यातलेच होते? अहो राज्यकर्ते तालुक्यातले होते, ते 2-3 वेळा मिनिस्टर झाले सगळं झालं, पण ते जबाबदार आहेत ना, तुम्ही त्यांना पुन्हा पुन्हा निवडून देता? नाही, आता काय झाले माहितीये का वाणी साहेब, आता सगळी ही ओल्ली भेळ झालेली, खालीवर ओल्ली भेळ झाली, त्यामुळे कोणी सांगायचं नाही का मी निवडून येणार आहे, तो निवडून येणार, हे कोणी सांगायचं नाही। आता वळसे पाटलांनी 35 वर्ष पटाळावरच्या लोकांना फसवलं, आता हे काय उघडं उघडच आहे ना, जर 35 वर्ष आम्हाला सोशल मीडियावर पत्र टाकतात, फडणवीस साहेबांनी मंजुरी दिली। आपण पत्र टाकण्यापेक्षा ना, हे कॅबिनेट मंत्री होते ना 3-4 वेळेस, इलेक्शन आलं तरच कलमुडी आठ होते, तोपर्यंत कलमुडी आठ होतच नाही। शिवाजीराव आढळ 15 वर्ष खासदार होते, हा त्यांनाही प्रश्न सुटला नाही। अहो त्यांना जरी प्रश्न सुटला नाही पण आम्हाला फक्त आता एकच दिसते, पेड गोडेगाव गटाचे शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य आणि गटनेते देवीदाजी दरेकर यांनी कमीत कमी काय ह्या पाण्यासाठी याच्यामध्ये मुंबईमध्ये मंत्रालय जाऊन आंदोलन केलं, याच्या आधी आता रस्ता रोकोय आणि नाही आम्हाला शेतीला पाणी दिलं, पण प्यायासाठी पाणी गोडेगाव उचलून देवीदा दरेकरनी सातगाव पाठवा दिलं, ही फक्त आखी आम जनता सांगू शकते। दरेकरांचे विरोधक असं म्हणतायत की पुढे निवडणुका आल्या म्हणून नौटंकी आहे। अहो आता नौटंकी म्हणण्यापेक्षा ना, जे नौटंकी म्हणतात ना त्यांनी त्यांचं ना पहिले स्वतःची तपासणी करून घ्यावा, नौटंकी ते आहेत का दरेकरी, दरेकर पाटरासाठी आहे ना आंदोलन करतोय आणि दरेकराची जमीन काय इकडे 5-25 एकर आहे म्हणजे तिला पाणी पाहिजे म्हणून आंदोलन करतो असं नाही, जनतेसाठी आंदोलन करतो। मग वळसे आढळ सगळे एकत्र आलेत, हा तरी प्रश्न सुटत नाही। अहो आता जनता ठरवी ना, आता या वेळा इलेक्शनला जनता ठरवणार आहे, रस्त्यावर आंदोलन करण्यापेक्षा वळसे पाटलांच्या निवासस्थानी मोर्चा का काढत नाही, आढळरावांच्या निवासस्थानी मोर्चा का काढत नाही? अहो तुमच्याला जनता आता रस्ता रोको दिल्यानंतर अधिवेशन चालू आहे, तिच्यात काहीतरी दखल होईल, वैयक्तिक आम्ही कोणाला टार्गेट करू शकत नाही। दिलीप वळसे पाटील व्यक्तिगत आमचे दुश्मन नाहीत, या तालुक्याचे आमदार आहेत, या तालुक्याचे आमदार आहेत, मंत्री आहेत, जर प्रश्न सोडवत नसतील तर त्यांच्या घरी मोर्चा न्यायला अडचण काय? वाणी साहेब आता हे वैयक्तिक कोणाला आम्ही टार्गेट करत नाही, आम्ही सर्वसामान्य टार्गेट करत नाही, याच्या आधी महाविकास आघाडीचं सरकार होतं, पाटील सरकारमध्ये मंत्री आहेत। अहो ते कालला गेले तो, आता सहकार मंत्री कालला झाले, अगोदर पण इतकं वर्ष होते ना, पण आता तुम्ही जे माहिती सांगा आता ते मंत्री आहेत, पण ते कालच आता शिकतो कटे, सोडवायला प्रश्न सोडवायला फारसा वेळ लागत नाही। जर शिंदे साहेबांनी दरेकर साहेबाला शब्द दिले ना म्हणून तर आहे ना, आता रस्ता रोको येते शब्द सुटला ना, म्हणजे आता रस्ता रोको केलं पाणी येणार होणार होणार 100% त्याला काहीतरी वाचा फुटणार तुम्ही असा। आणि हे जर ना याच्यावर ऐकलं ना रे मोठं आंदोलन चिरडलं जाईल सातवा पाठ जनता ऐकत्र, मोठं आंदोलन म्हणजे करणार काय? मोठं आंदोलन इथून मुंबई पर्यंत मंत्रालयावरती आंदोलन आहे ना चिरडण्याचा प्रयत्न करणार आम्ही। सोडणार वळसे पाटलांचं नाव घेतलं का तुम्ही असं, तुमचा आवाज छोटा? नाही नाही काय आवाज छोटा नाही, पाहुणे आमचे ती पाहुणे घरी, जर हे नेते मंडळी प्रश्न सोडवत नसेल तर यांना जाब विचारायला त्यांच्या घरी जायला अडचण काय? अहो आता ही सगळी जनता आमची मीटिंग झाल्यानंतर आम्ही ते ठरवणार, दिशा ठरवणार आहे आम्ही। वळसे पाटलांना जाब विचारणार? विचारणार ना, का नाही विचारणार? तुमचं काय म्हणणं आहे? माझं तेच म्हणणं आहे, साहेबांना जाऊन आम्ही जाब विचारणार, त्यांच्या बंगल्यावरती जाऊन जाब विचारू।